नाथ पै शिक्षण संस्थेच्या कोरोना केअर सेंटरचे उद्घाटन पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते संपन्न। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वाढता कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सामाजिक उदात्त हेतूने बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेने बॅरिस्टर नाथ पै नर्सिंग महाविद्यालय व फिजिओथेरपी महाविद्यालयाच्या वतीने उपलब्ध करून दिलेल्या कोरोना केअर सेंटरचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले। सदर उद्घाटन प्रसंगी खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रणजित देसाई, चेअरमन उमेश काळवणकर, शिवसेना नेते संदेश पारकर, जिल्हा परिषद सदस्य अमरसेन सावंत, तालुका प्रमुख राजन नाईक, अतुल बंगे, विकास कुडाळकर, डॉक्टर खलिफे आदी मान्यवर उपस्थित होते। मनापासून कौतुक करतो आणि त्यांना देखील जिल्हा प्रशासनाच्या वतीने धन्यवाद देतो की शासनाची गरज ओळखून अतिशय चांगल्या पद्धतीचं एक CCC सेंटर त्यांनी कुडाळमध्ये स्वखर्चानं उभं केलं आहे, ते कौतुकास्पद आहे। आणि मला असं वाटतं की बॅरिस्टर नाथ पै साहेबांचा वारसा जपत असताना उमेशजी त्यांना अभिप्रेत असलेलंच काम सिंधुदुर्गामध्ये करतायत, याचा अभिमान देखील आम्हाला सगळ्यांना आहे। पालकमंत्री सामंत यांनी सुविधांची पाहणी केली। कोविड सेंटरचे उद्घाटन झाल्यानंतर हे कोविड केअर सेंटर सर्वांसाठी निःशुल्क खुले करून दिले जाणार आहे। हे केअर सेंटर सर्व सामाजिक, शारीरिक व आरोग्यविषयक खबरदारीच्या उपाययोजना करून रुग्णसेवेसाठी तत्पर असणार आहे। हितेश परब, कुडाळ, निर्धार न्यूज चॅनेल।